उज्ज्वला पवार. कवितेचं नाव आहे आई आणि कवी आहे संकर्षण कराडे. आई. आज म्हणलं स्वतःला जरा जाब विचारावा. आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आज पहाटे उठलोय, सॉरी, आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं घडलंय का हो? नाही कधीच. आपण जेवायच्या आधी केव्हा आईचं ताट आपण कधी वाढले? बरं, तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्हीच सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळो, देवा आईला हवं ते मिळो, अशी कधी प्रार्थना केली आहे? पाहिलंय का आई शेवटची कधी ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून आपण कधी देतो? तिने घरात केलेला पसारा आपण केव्हा आवरतो? तरीही बाळाला कोणी काही बोललं, की तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना विनाकारण शिव्या आईवरून. अहो, लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. कधी देवापुढे तर कधी नशिबापुढे. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईच्या आई होऊन बाळांनो कधीतरी वागाना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागाना. तिचा खडबडा हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही झेप कमी पडते. आईने कडीवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता. आईला सतत मुलांचाच ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचाच ध्यास आणि त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळाने कधी गंमत आणली नाही तरी आई सतत आनंदी. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. नको कुणाशी स्पर्धा देवा, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचे असेल ना मित्रांनो, आईच्या पायावर डोकं ठेवा. आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.